नमस्कार, मी अनिकेत. आपलं सगळ्यांचं स्वागत करतो इंडियन फार्मर एंटरप्रिनर्स म्हणजेच IAP आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण गांडूळ खताबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत. हा प्रोजेक्ट आहे दादासाहेब चव्हाण यांचा. ते गेल्या 2 वर्षापासून गांडूळ खताचे उत्पन्न घेत आहेत, तसेच त्याचे विक्रीही करत आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती तेच आपल्याला सांगतील. तसेच जे शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व अधिक माहितीसाठी आपल्या फेसबुक पेज आणि इंस्टाग्रामवरलाही फॉलो करा. नमस्कार, मी दादासाहेब वसंतराव चव्हाण, कोपर्डे हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा. मी प्रथमतः गांडूळ खत प्रकल्प उभं करण्यासाठी बाहेरील बरेचसेच असे गांडूळ खत प्रकल्प बघितले, त्यातनं स्वतः माहिती घेतली व मी निर्णय केला की गांडूळ खत प्रकल्प उभं करायचा. पण जास्त गांडूळ खत प्रकल्प उभं करताना सगळ्यात जास्त महत्त्वाचं आम्ही देशी गाय खिलार देशी गायीच्या शेणापासून गांडूळ खत निर्मिती करायचा आम्ही प्रयत्न केला. व पहिल्यांदा मी स्वतः एक बेड तयार केले, एक बेड लावले. ते एक बेड आणताना मी रुंदी त्याची 4 फूट, उंची 2 फूट आणि लांबी 10 फूट असा प्लॅस्टिकचा बेड आणला. प्रथमतः तो बेड लावला, ते कंटिन्युटी 3.5-4 महिन्यात सगळा बेड कसा तयार होतो आहे काय हे बघितलं. नंतर मी त्यानंतर मोठा प्रकल्प उभा करण्याचा प्रयत्न केला. तर प्रथमतः त्यात बेड लावताना त्या गांडूळ खताला काय गांडूळ खत बेडला काय काय करायला लागतं आहे हे माहिती घेतली. सगळ्यात महत्त्वाचं गांडूळ खत बेड उभं करताना त्याला सावलीची गरज असते. त्याची मी महत्त्वाचं पहिल्यांदा उभारणी केली, त्यात मी 20x60 फूट रुंदीचे गांडूळ खतासाठी शेड उभं केलं आणि त्यातनं मी आत्ता प्रथम 16 बेड लावली. 16 बेड लावत असताना माझ्याकडं जेवढे उपलब्ध शेणखत आहे त्यात शेणखतापासून हे बेड तयार करण्याचा प्रयत्न केला. बेड लावत असताना त्या बेडचे बेड प्लॅस्टिक बेड आणताना तो बेड मला 1500 रुपयाला मिळाला एक बेड. आणि त्याला लागणाऱ्या ज्या साईडला बाजूनं खुट्ट्या आहेत त्या कळकाच्या खुट्ट्या मारल्या व तो बेड उभा केला. म्हणजे असं प्रत्येक बेडला सरासरी एका बेडला उभारणी करण्याकरता 1600 रुपये खर्च आला बेडचा. आणि नंतर शेणखत म्हणजे स्वतःचंच आपलं शेणखत असल्यामुळं ते शेणखताचं एका बेडला सरासरी 1.5 बेडमध्ये 1 टेलर शेणखत जातं आहे ह्या उभारणी करत असताना. म्हणजे 16 बेडला जवळजवळ येणारे सगळे शेणखत आहे ते जवळजवळ 10 टेलर शेणखत वापरण्यात आलं आहे. प्रथम बेडची रचना, बेड हा लांबीला 10 फूट आहे, रुंदीला 4 फूट आहे आणि उंचीला 2 फूट आहे अशी बेडची रचना आहे. त्यानंतर आम्ही प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात अशा खुट्ट्या मारल्यात आणि नंतरमध्ये सपोर्टला ह्या खुट्ट्या आहेत ह्या खुट्ट्या मारून घेतल्या. आणि ह्यात सुरुवातीला इतर लोक पालापाचोळा भरून परत त्याच्या थर्स येण्याचा किंवा पालापाचोळा असं जे करतात ते न करता मी 100% शेणखतावरच गांडूळ खत निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. प्रथम आमच्या गायींचं शेण एक उकरण्यात सुट्टं मोकळं टाकलं, ते सुकल्यानंतर तिथून उचलून आम्ही बेडमध्ये भरलं. ते भरून त्याला 8 दिवस कंटिन्यू थोडं पाणी मारून बेड टोटल गार करण्याचा प्रयत्न केला व बेड गार झाल्यानंतर त्याच्यात प्रत्येकी 2-3 किलो प्रत्येक बेडमध्ये गांडूळ आणून सोडली. व नंतर प्रत्येक 4 दिवसानं थोडं पाणी त्याला ओलावा राखण्यासाठी पाणी मारत गेलो व 3.5-3.5 महिने टोटल सगळा बेड निघण्याचा कालावधी जातो. बेड लावल्यापासून 1.25 महिन्याच्या कालावधीत पहिला जो थर निघतो तो थर काढून घेतला, नंतर दुसरा थर आणि नंतर तिसरा थर असा ह्या गांडूळ खतातनं गांडूळ खत निर्मिती करण्याचा प्रयत्न केला.
प्रथमतः आम्ही हे बेड भरल्यानंतर हे 4 बेड अखेरचे आहेत, ह्याला आम्ही असं शेणखत भरून गार करण्यासाठी ठेवलं आहे. ह्याला जवळजवळ आत्ता आपले 7 दिवस पूर्ण झालेत. आता ह्याला आम्ही 2 दिवसानं 7-8व्या दिवशी गांडूळ आणून सोडणार आहे, नंतर पाणी मारून रेग्युलर रोटेशननं आम्ही काम चालू करणार. त्यानंतर आपण बघितलं तर हा पूर्णपणे तयार होत आलेला सुरुवातीचा बेड आहे. हे बघू शकता आपण गांडूळ, जी गांडूळ खताची हे आहे, क्वालिटी आहे ती बघू शकता. हे गांडूळांची अगणित ह्याच्यात संख्या वाढत चाललेली आहे. अशा प्रकारचे गांडोळी संख्या पण वाढत असते आणि गांडूळ आपले कार्य सुद्धा चालू ठेवत असते. प्रथम ज्यावेळी तुम्ही गांडूळ सोडताला त्यावेळेस तुम्हाला गांडूळाचा खर्च जाणार आहे. गांडूळ आणून सोडण्यासाठी सरासरी गांडूळ 300-300 रुपये किलोने मिळतात. 1-2 ते 3 किलो सोडले तर 900 रुपये तो खर्च जातो आणि तुम्हाला बेडचा खर्च सगळा 1600 रुपये असा तो सुरुवातीचा होणाराच खर्च आहे. परत नंतर जी गांडूळं तुम्ही आणून सोडाल ज्या बेडमध्ये, त्या बेडमध्ये जवळजवळ 2 ते 3 किलो गांडूळापासून 8 ते 10 किलो गांडूळ तयार होतात. नंतर ज्यावेळी तुम्ही 6 महिन्याला पहिला थर काढल चाळण्यासाठी, मग चाळण्यात पहिल्यांदा गांडूळ वेगळे पडत आहेत, ह्याच्यात गांडूळ खत वेगळं पडतं आहे आणि घाण कचरा वेगळा पडतो. नंतर ते गांडूळ आणून आम्ही परत हाय अशा ह्याच्यात बेडमध्ये टाकत असतो. नंतर ती प्रक्रिया चालू राहते. ते करत असताना ज्यावेळी आम्ही ही प्रोसेस चालू असताना आठवड्यातनं एकदा 1 किलो गूळ आणि 1 किलो बेसनचं पाणी ह्याच्यावर आम्ही शिंपडत असतो. पाण्यासाठी आम्ही ह्याला पाणी लागतं, त्यामुळं पाण्यासाठी आम्ही विहिरीची पाईपलाईन आणून आम्ही हितवर आणलेली आहे पाण्यासाठी. आणि ज्यावेळी टेम्परेचर वाढतं, म्हणजे टेम्परेचर वाढल्यामुळं गांडूळांची मर संख्या जास्त होते, मग त्यासाठी आम्ही वरती पोगर बसवलेत. त्या पोगरच्या माध्यमातून टेम्परेचर मेंटेन केलं जातं, ह्या शेडचं सगळं टेम्परेचर मेंटेन होतं. त्यामुळं गांडूळाची संख्या आमच्या हयाशीच राहते, वाढत राहते आणि त्यात मर होत नाही. पाणी हे वातावरणाच्या ह्याच्यावरनं चालायला लागतं. ह्याला पाणी जास्त बी मारून चालत नाही आणि कमी पण पडून चालत नाही. ह्याला सरासरी 30-40 लिटर पाणी मारलं गेलं पाहिजे टेम्परेचरच्या काळात, म्हणजे ज्यावेळी टेम्परेचर असते त्यावेळी. इतर वेळेस आता थंडीचं गारट्याचं प्रमाण आहे, ह्या दिवसात जरी 2 ते 3 दिवसातनं 30-40 लिटर पाणी मारलं तरी चालतंय. ह्यामध्ये आपल्याला दुसरा एक म्हणजे ह्या सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, ह्या गांडूळ खताच्या माध्यमातनं गांडूळाच्या अंगावनं जो बारीक स्राव जातो त्या स्रावापासून तयार होणारं म्हणजे वर्मीवॉश. हे वर्मीवॉश आम्ही एका पाईपलाईनमध्ये सगळ्या पाईपलाईन एकत्र जोडून एका पाईपमध्ये काढून घेतलेलं आहे. त्याचा सगळ्यात रिझल्ट चांगला, गांडूळ खताच्या वर्मीवॉशचा सगळ्यात रिझल्ट चांगला असतो. मग ते आम्ही एका लाईनमधनं सगळे एका बाजूला काढलेलं आहे. सरासरी गांडूळ आमच्याकडे वर्मीवॉश सरासरी 200 रुपये लिटरपर्यंत आमचं जातं आहे. एका बेडमधून सरासरी वर्मीवॉश 30-40 लिटर निघतं. ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये आपण जे पाणी मारतो ते खताचंच पाणी होऊन जातं, पण ते शेतीसाठी उपयुक्त आहेच. पण जे शेवटचं जे 2 ते 3 महिन्याचा जो फुटचा कालावधी आहे निघणारा, त्या कालावधीत जे पाणी निघतं गांडूळ, म्हणजे त्या गांडूळाच्या अंगावचं स्रावाचं प्रमाण भरपूर मिळतं आपल्याला, कारण गांडूळांची संख्या वाढलेली असते. त्याच्यामुळं ते वर्मीवॉश आपल्याला फायद्यास ठरतं. ही अशा प्रकारची चाळण आहे. हे चाळणीमध्ये इथं खत चाळलं जातं, वरून टाकलं जातं आणि ह्यातनं खत चाळलं जातं, खाली खत पडतं आणि जी गांडूळांची संख्या आहे, म्हणजे गांडूळ आहेत ते सर्व गांडूळ आणि काय कचरा वगैरे असेल तो बाहेर पडला जातो. अशी ह्या प्रकारची अशी चाळण बनवलेली आहे. हे करत असताना आम्हाला ह्या गांडूळ खत प्रकल्पापासून सरासरी प्रत्येक बेडमागं 1 टन खत निघतं 3.5 ते 3.5 महिन्यात. असं आम्ही वर्षात दोनच लॉट घेतो. 3 लॉट होते पण आम्ही दोनच लॉट घेतो. 2 लॉटमध्ये आमचं 16-2 32 टन सरासरी जवळजवळ खत तयार होतं. त्यातला आम्ही शेतीसाठी वापरून
राहिलेलं आम्ही विक्री करतो. सरासरी विक्रीसाठी आमचं 15 रुपये किलोनं आमचं खत जातं, खताची विक्री केली जाते. आम्ही 25 किलोच्या बॅग तयार केलेत, त्या बॅगमध्ये गांडूळ खत पॅकिंग केलं जातं आणि ते 300 रुपये 375 रुपयाला आम्ही विक्री करतो त्या खताची. जर कुणाला जर हवे असेल तर माझा संपर्क नंबर आहे 73 87 12 52 52. आणि मला एक सांगायचं आहे की प्रत्येक तरुण शेतकऱ्यांनी ह्याच्याकडे आपल्या शेती व्यवसाय असेल किंवा गुरांचा व्यवसाय असेल कुठलाही, तरी ते उद्योगधंदा म्हणजे शेती व त्याला जोडधंदा उद्योगधंदा म्हणून पाहावे. आणि ह्यातनं भरपूर काही मिळण्यासारखं किंवा घेण्यासारखं आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्यानं घरी जरी गाई असेल किंवा म्हैसे असतील तरी एक बेड लावला तरी त्या शेतकऱ्यासाठी एकर दोन एकर शेतीसाठी पुरेसा होऊ शकतो, काही अडचण नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.